विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसूताय गणनाथ नमो नमस्ते। सूत्रधारा तुझं सदैव कल्याण असो। हे वत्सा, मी कैलास पर्वती माता पित्याच्या समोर तांडव नृत्य करत असता तुझी ही दीनवाणी हाक ऐकून या रंगभूमीच्या ठिकाणी प्रगट झालो आहे, तरी इच्छित असेल ते मागून घे। विघ्ने बहुये
तू गणपती. हे वत्सा सूत्रधारा, तुझ्या नाटकात येणारी विघ्ने माझ्या हाती असणाऱ्या पाषाणकुशाच्या योगानं सर्वथाही निरसन होतील असा माझा तुला पूर्ण आशीर्वाद आहे. नाटक पात्रे बहुअज्ञानी, नाटक पात्रे बहुअज्ञानी, नाही तयाला मती बोबडी, नाही तयाला मती बोबडी, बोल बोल. हे वत्सा सूत्रधारा, तुझ्या नाटकात असणारी अज्ञान मतिमंद बालके सुज्ञ होऊन देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील, गंधर्वाप्रमाणे गायन करतील आणि अष्टरंभाप्रमाणे नृत्यही करतील असाही माझा तुला शिवमंगल आशीर्वाद आहे. सुगंधा दुपारचा वाटाल विहारी, मुरली पुरली केळी तुपारती, सर्वांनी सुंदर बुद्धेंदुराई, कंठे जळके मुक्ता पराती. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना मूर्ती. सुकता दुपारचा वाटाल विहारी, रे पुरली तुपारती, सुकता दुपारचा वाटाल विहारी, रे पुरली तुपारती, सुकता दुपारचा वाटाल विहारी, रे पुरली तुपारती. यथा खड्य फळात गौरी मला, चंदनाची मूर्ती फुलला, हिरे गरगम सोबत सोबरा, जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना मूर्ती. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना मूर्ती. वताल पडता वताल विहारी, रे पुरली तुपारती, वताल पडता वताल विहारी, रे पुरली तुपारती, वताल पडता वताल विहारी, रे पुरली तुपारती. लंबोदर पितांबर फलवर बंधना, सरा सोडा वक्र तुंडा तुंडा, राज रामाचा पाय जगला, संकटीचा वागवाड बंधना. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना मूर्ती. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना मूर्ती. सुखतात पडता वता विहारी, रे पुरली तुपारती, सुखतात पडता वता विहारी, रे पुरली तुपारती, सुखतात पडता वता विहारी, रे पुरली. इष्टकाम सिद्धरस्तु, सर्व मनोरथा सफला संतु. हे सूत्रधारा, मी आता कैलासी गमन करत आहे. शिवसुता भजावे दिनरजनी, शिवसुता भजावे दिनजनी, शिवसुता भजावे दिनजनी. पदकमलिया मकरंद सेवुनी, पदकमलिया मकरंद सेवुनी, सुता भजावे दिनरजनी, शिवसुता भजावे दिनजनी, शिवसुता भजावे दिनजनी, शिवसुता भजावे. रे जो बना मधुपान गुंजरिया, दोनों रे जो बना गुंजरिया. चितवन से मोहे लागी कटरिया, चितवन से मोहे लागी कटरिया. गोड़ कुसुमी रंगी लाल चुनरिया, गोड़ कुसुमी रंगी लाल चुनरिया. डोलो रे जो बना गुंजरिया, डोलो रे जो बना गुंजरिया, डोलो रे जो बना. शांतितुल्य तपोनास्ति न तोषात परमसुखम.
नास्ति कृष्णा परो व्यार्धिन्न च धर्मो दया परा. क्षमेसारखं तप नाही, दयेसारखा धर्म नाही आणि कृषेसारखा महारोग नाही. या तिन्ही गोष्टीचा ती यथासांग विचार करून या नैश्वरीचं हे दैदिप्यमान राज्य आज मी तिथवर सांभाळण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. आठवतोय तो दिवस. शुभ वेळ, शुभ मुहूर्त, शुभ घटिका पाहण्यात आल्या. आपतेष्ट सगळे सगळे मित्रमंडळी, ब्राह्मण, क्षत्रिय, वैशाळिक, शूद्र या सर्वांना निमंत्रित करून या श्रद्धेने राजगादीवर आम्हाला अधिष्ठित करण्यात आलं. सप्त सिंधू सिंचन झालं. आपल्या पवित्र मुखातून वेद बागेश्वरा बाहेर काढल्या आणि या तमाम जनतेच्या मुखातून आणि जल्लोषोद्गार ऐकले. राजाधिराज नळराज महाराजांचा जय जयकार. राजाधिराज नळराज महाराजांचा जय जयकार असाव. कानाची तृषा शांत करणारे आनंदोद्गार ऐकतात आमच्या अंगावर रोमांच उभे राहिले. आणि त्याच वेळी आम्ही आमच्या मनावर ठरविलं, ज्या जनतेने एकच एक मुखाने नावाचा आमच्या उदो केलाय, अशा आमच्या तमाम जनता इच्छापूर्तीसाठी आम्ही आमचं आत्मसमर्पण करू. कारण राजा या पदवी से पात्र नसे जगती कुणी मानवी. राजा ईश्वरी इच्छावळी चालवी. प्रत्येक राजकर्ता ईश्वरी इच्छेनं आपलं राज्य शिकट चालवत असतो. ज्या दिवशी लेखणी अंकुशाने लगाम ही राजकारणाची सूत्र आम्ही आमच्या हाती घेतली, त्या दिवसापासून जनजीवनाला प्रार्थनीय काय आहे याचा निर्णय आणि आश्चर्यम. कशाबद्दल? महदाश्चर्यम. स्वागतम सुस्वागतम. हे माझ्या चुलत बंधू, हे पुष्करा, अतिथी देव भव. द्वारे येणारा अतिथी कोणत्याही मनमृत्यूने येऊ द्या, पण त्या अतिथीचा आदरातिथ्य राखणं हा राजघराण्याचा धर्मशिरस्ता आहे. आणि त्या धर्मशिरस्त्याच्या जोरावरच मी आपलं सुस्वागत करतोय. आज नैशनीच्या राजप्रासादे या पुष्कराचं सुस्वागत नळराज करतोय. पैस या अतिथी आसनावर अधिष्ठित हो. नको तुझं स्वागत. आजच नाही तर याच्या पूर्वी अनेक वेळा इथं आलो. तू माझा चुलत बंधू, पण तुझ्या बापानं माझ्या बापाला देशोधडीला लावला. अरण्याचा मार्ग पत्करून लहानाचा मोठा अरण्यात झालो. हारपेष्टा सोनं केल्या या नैशपुरावर तुझा जेवढा अधिकार आहे तेवढा तुझ्या या चुलत भावाचाही अधिकार. पुष्कर आजच नव्हे तर याच्या पूर्वी काही वेळा या नैशनीच्या राजप्रासादी तुझं आगमन झालं. तेवढा अधिकार नळराजाचा या नैशनीवर आहे, तेवढाच अधिकार माझा आहे. म्हणून हे नळराज, नैशनीचा राज्य मला बहाल कर. हे मुखोद्गार तुझ्या मुखातून बाहेर पडलाय, कारण तू माझा चुलत बंधू आहेस. पण वेड्या, नियतीचा न्याय आणि काळाचा कायदा कधी कोणाला खोडता येत नाही. ते नियतीला अमान्य झालं ते तुला किंबहुना आम्हाला अमान्य करण्याचा अधिकार नाही. त्या नियतीच्या नियमानुसार आज मी राजकर्ता झाला, मी राम बनलोय आणि तू रंग आहे. याच्यात अपवाद नळराज मात्र मुळीच अपवाद म्हणत नाही. पण नळराज जे माझ्या अधिकाराचं आहे, जे माझ्या हक्काचं आहे, ते मी मिळवणारा. अरे विश्व वैभवाची वैजंती लक्ष्मी वल्लभासारख्या लौकिक पुरुषाच्या कंठात पडल्यावर तिच्याकडे आशेनं पाहणारा तुझ्यासारख्या भरंगानं आपल्या भिकारी भाग्यदेवतेला कधीही दोष द्यायचा नसतो. अरे आकाशात उतरलेला हिमवंतीनं फुलता फुलाच्या हृदयात ठाव मारल्यावर जमिनीशी जखडलेल्या दगडानं आपल्या दुर्दैवाला कधीही दोष द्यायचा नसतो. आणि म्हणूनच जा पुष्करा, अरे मनाचा खरानंद भोगापेक्षा जागत असतो. म्हणूनच चंदन स्वतः जिसतो आणि दुसऱ्याला सुगंध देतो. अरे गोड पाण्याचा झरा भेग म्हणून खडकाच्या पोटातून बाहेर पडतो, दगड धोंड्यातून तो वाहतो आणि त्याच गोड पाण्यानं कुणाची तरी तृषा शांत झाली की सार्थक होतं त्या गोड पाण्याच्या झऱ्याचं. अरे वृक्ष उन्हाचे झटके सहन करतात आणि इतरत्रांना गोड फळं देतात. हा आदर्श प्रत्येक व्यक्तीने आपल्या वराशी बाळगायला हवाय. तो कीर्तीच्या
ज्ञानाच्या उच्चतम शिखरावर अधिष्ठित झाला हा माझा अभ्यास आहे. तुझा अभ्यास आहे तो तुझ्या पुरता, म्हणजे पण ज्यानं आपल्या जीवनाचा अभ्यास केला बालपणापासून आतापर्यंत, ज्यानं हाल अपेष्टा सहन केल्या, तो हा तुझा बंधू पुष्कर. जिंकल्याशिवाय मग ऐक पुष्कर, नैषधिक अर्धराज्य मागण्यासाठी नळराजा समोर तो आलाय. होय. पण नळराजाच्या मुखातून निघालेले विरोधात्मक वृत्तीचे शब्द आहे. कोणते? अर्धराज्यच काय, पण एका स्त्रीच्या अग्रभागावर राहणारी भूमी सुद्धा नळराज तुला कधीही मिळाला. होय. सुईच्या अग्रभागावर राहणारी धूळ मला नकोय. हवाय ते नैषधपुरचा राज्य. आजच नव्हे तर काल परतणे ही शक्य होणार नव्हे, हे आज संभवनीय आहे. महाराज, या क्षणी नाती गोती बाजूला ठेवून हा तुझा चुलत बंधू तुला आव्हान देतो आहे युद्धाचं. स्वीकारलंय. या क्षणी, याच वेळी. अरे जैसा तू मदसी तैसा मी तुझसी, या उक्तीप्रमाणे आज मी तिथोवर वावरण्याचा प्रयत्न नळराजाने केलाय. येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला धैर्यानं तोंड देणं हा मानवतेचा हक्क आहे आणि त्या मानवतेच्या हक्कानुसार स्वीकारलाय. चंदना सेदारिया चंदना अनेक वेळा नळराजा समोर प्रतिवादी म्हणून उभा राहिला. आत्मविश्वासाच्या बळावर कल्पनारूपी पंखानं भरारा मारत आलाय. त्यात आम्ही तुझे कल्पनारूपी पंख नळराजाने छेदलेले आहे. आतापर्यंत तोडलेस, पण ज्या वेळी पुन्हा पंख आले त्यावेळी भरारी तुझ्यापर्यंत आली. पण प्रत्येक वेळी ती फोल ठरलेले असेल. अपयश पिऊन पिऊन आज ना उद्या यश हे मिळविणार. मग ऐक राजा, माझ्या मुखातील शब्द हृदयपटावर कोरून ठेव. येईन हा पुष्कर. काळ वेळ स्थळ याचा विचार न करता कोणत्या वेळी कोणत्या स्थळी केव्हा तुझ्यावर घाला घाली हे सांगता येणार नाही. सावध रहा. पुष्कर, प्रतिज्ञ उद्गार तुझ्या मुखातून बाहेर पडलाय. काळ वेळ स्थळ याचा विचार न करता केव्हाही या नैषधीवर मी चाल करेन आणि तुझा काळ म्हणून तुझ्या डोळ्यासमोर उभा राहील. पण तुझ्या आव्हानाला त्याच आव्हानात्मक वृत्तीनं मीही उभा राहतो आहे आणि प्रति आव्हान तुला करतोय. कोणतं? पुष्कर, केव्हाही कुठेही आणि कसाही आहे नाराज तुझं आव्हान तळहातावरच्या बोडाप्रमाणे झेलायला तत्पर आहे हे कधी विसरू नकोस. सावध रहा. येईन तो काळ. अपेक्षेने या राजप्रासादी मी आलो. भालदार, चौकदार, अमात्य, लोकपाल, मंत्री महोदय, मानाचे मानकरी, पदाचे पदाधिकारी या सर्वांना न्याय देण्यासाठी मोठ्या तत्परतेने मी उभा राहिलो. पण अनपेक्षित घडलं गेलं. उपेक्षा निर्माण झाली. पण हे दयाद्रुपी वादळ या नैसर्गिक निर्माण झालंय. अर्थात एक दिवस तरी हे दयाद्रुपी वादळ मला क्षमवावं लागणार आहे. मग ते कोणत्या प्रतीनं क्षमावं
याचा विचार करणं मला क्रमप्राप्त आहे आणि म्हणून एकांत वासाची नितांत गरज आहे. अरे वा. आतुरतेने उतरत्या पावलानं अगदी या पानवटाच्या ठिकाणी माझं आगमन झालं. पण मी आतुरतेनं का आले तर नितेशा मनातील विचार एकांत वासात आपण मांडण्याचं कर्तव्य करते आणि तो पूर्णपणे आज विचार केला तर ज्यावेळी मी एकांत वासात बसले असताना प्रत्यक्षानं देव ऋषींचं आगमन झालं आणि एकांतवासी देव ऋषींनी मात्र मला सांगितलं ते फार वेगळंच सांगितलं की नैषधपूरचे राजकर्ते नळ यांच्या बाबतीत वर्णन केलं आणि त्या नळ राजांचं वर्णन करतात मी माझ्या मनाच्या ठिकाणी मात्र तीच मूर्ती ठेवली आणि त्या दिवसापासून आतापर्यंत तोच विचार करते कारण माझ्या पितृदेवतेने तर माझं स्वयंवर ठरविलंय मग नैषधपूरच्या राजकर्त्यांना कसा संदेश मला पाठविता येईल याचा मात्र विचार करते पण काही कुणीही दिसत नाही कुणाकरवी हा संदेश पाठवू हेच काही कळत नाही. अरे वा हा तर एक हौस पक्षी आहे आणि या हौस पक्षाकरवी हा जर संदेश मी पाठवण्याचं कर्तव्य केलं असेल तर मात्र खरोखरच छान होईल पण हा हौसाचा कळप दिसतोय मग नक्कीच या एका हौसाकरवी हा संदेश पाठवण्याचं कर्तव्य आपण करावं. अरे वा या हौसाकरवी वा या पक्षाकरवी जर नैषधपूरचे राजकर्ते न यांना मी संदेश पाठविला असेल तर नक्कीच हा पक्षी नेऊन हा संदेश नैषधपूरचे राजकर्ते न यांना नेऊन देण्याचं कर्तव्य खरंच मनाला आनंद झाला आणि तुला बघितलं आणि तो आनंद माझा गगनात सुद्धा मावला नाही आणि याच्यासाठी आनंदानं जो मी तुला संदेश नेऊन देणार आहे तो संदेश मात्र नक्कीच नैषधपूरचे राजकर्ते न यांना नेऊन देण्याचं कर्तव्य कर. मी संदेश घेऊन येते. अरे वा हा संदेश नैषधपूरचे राजकर्ते न यांना नेऊन द्यायचा का? नैषधपूरचे राजकर्ते नळ यांना या दमयंतीनं प्रत्यक्षानं संदेश पाठविण्याचा आपला स्वयंवराचा संदेश पाठविण्याचं कर्तव्य केलंय मग तोच संदेश लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि ते निश्चितपणे माझ्या स्वयंवराकरता येतील आणि तो आनंदाचा दिवस केव्हा उजाडतो याच्याजवळ माझं लक्ष वेधलंय. भगवान सच्चिदानंद प्रभू ज्याच्या रोम छिद्रापासून या अनंत कोटी ब्रह्मांडाची निर्मिती होते अशा त्या जगद्गुरूच्या परमेश्वराच्या चरणी या देवेंद्राचे शतशः प्रणाम. भगवान भक्ती मार्ग फार सोपा आहे. जो कोणी देवदेवतांची भक्ती करेल त्याला यहलोकी सौख्य आणि परलोकी मोक्ष पदाची प्राप्ती होते याचा अनुभव आम्हाला झाला आणि म्हणून पित्याच्या आज्ञेनं आम्ही काशी क्षेत्राच्या ठिकाणी गेलो तेथे शतयज्ञाची सांगता परिपूर्ण केली. 99 याग माझ्या हातून